श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत अशी गावरान पद्धतीची लसणाची चटणी। व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत। आता आपण त्या एका खलबत्त्यामध्ये छान अशा बारीक वाटून घ्यायच्या आहेत। लसणाची चटणी बनवत असताना लसूण नेहमी खलबत्त्यामध्ये वाटावा। मिक्सरमध्ये वाटल्यामुळे लसणाची चटणी एवढी खमंग होऊ शकत नाही। इथे आपल्याला खलबत्त्यामध्ये लसूण छान असा रगडून घ्यायचा आहे। साधारणतः 5 मिनिटांनंतर माझा लसूण पूर्ण वाटून झालेला आहे। आता मी लसूण एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। इथे मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे। नेहमी लसूण परतत असताना गॅसची फ्लेम ही मंद असली पाहिजे व फोडणीमध्ये दही घालत असताना गॅस बंद करून हलवण्याची प्रोसेस फास्ट झाली पाहिजे। आता मी फोडणीची तयारी करून घेणार आहे। गॅसवर कढई ठेवलेली आहे। त्या कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे छान असं तेल टाकून घेतलेलं आहे। इथे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे। तेल गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये जिरी व मोहरी घालून घ्यायची आहे, नाहीतर आपली जिरी मोहरी छान अशी तडतडणार नाही। इथे माझं तेल छान असं गरम झालेलं आहे। आता मी यामध्ये 1 चमचा जिरं व 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे। जिरी व मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये लसूण घालून घेणार आहोत। इथे माझी जिरी व मोहरी छान तडतडून झालेली आहेत। आता मी यामध्ये वाटून घेतलेला लसूण घालून घेणार आहे व लसूण छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे। लसूण परतत असताना गॅसची फ्लेम ही नेहमी लहान ठेवायची, त्यामुळे आपला लसूण करपणार नाही व आपला लसूण खरपूस असा ब्राऊन होतो। इथे तुम्ही पाहू शकता माझा लसूण ब्राऊन झालेला आहे। आता मी यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेणार आहे व छान असं हलवून घेणार आहे। आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा बेडगी मिरचीची पावडर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली चटणी अतिशय टेस्टी होते। इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व साधारण 2 चमचे दही घालून छान असं हलवून घ्यायचं आहे। दही घातल्यामुळे आपलं दही फुटू शकतो, त्यामुळे इथे दही हलवताना प्रोसेस ही फास्ट झाली पाहिजे। आता इथे मी साधारणतः अर्धा चमचा मीठ घालून छान असं हलवून घेणार आहे। इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला खूप छान असं तेल सुटलेलं आहे। इथे मी चटणी 5 मिनिटं हलवून घेणार आहे। यानंतर आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच नवीन गावरान रेसिपी पाहण्यासाठी। इथे माझी गरमागरम लसणाची चटणी तयार झालेली आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला तेल खूप छान असं सुटलेलं आहे।